खोकला म्हणजे एक बॉडीची रिॲक्शन असते. जेव्हा श्वसन मार्गामध्ये काही अडथळे येतात, काही जंतू बॅक्टेरिया जातात, त्यावेळी ते बाहेर टाकण्यासाठी खोकला येणं ही आपल्या बॉडीची एक नैसर्गिक रिॲक्शन असते. प्रामुख्याने खोकला दोन प्रकारचा असतो. एक असतो वेट कफ आणि एक असतो ड्राय कफ. वेट कफ म्हणजेच की ओला खोकला आपण म्हणतो, की ज्यामध्ये बऱ्याच वेळा खोकल्यामध्ये कफ बाहेर पडत असतो, म्युकस जे असतं ते बाहेर पडत असतं, तर त्याला आपण वेट कफ म्हणतो. त्यानंतर दुसरा प्रकारचा खोकला असतो हा ड्राय कफ असतो, ज्यामध्ये कोरडा खोकला असतो, त्यामध्ये म्युकस वगैरे काही बाहेर पडत नाही आणि कंटिन्यू असा हा खोकला येत असतो. आता आपण वेट कफची लक्षणे जाणून घेऊया. वेट कफ मध्ये खोकल्यामध्ये एक्सपेक्टरेशन बाहेर पडतं, ज्याला बलगम पडणे असं म्हणतो. बराच वेळा खोकताना हा बाहेर पडला जातो, या छातीतून आवाज येतो खोकताना. हा खोकला जनरली सर्दी किंवा एखादं बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं असेल, न्यूमोनिया झाला असेल, तर त्या केसमध्ये अशा प्रकारचा ओला खोकला हा जाणवतो. आता आपण या वेट कफसाठी होमिओपॅथीमध्ये कोणती औषधं उपलब्ध आहेत ते जाणून घेऊया. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे पल्सेटिला. यामध्ये जेव्हा पातळसर पिवळा कफ बाहेर पडत असतो त्यावेळी पल्सेटिला हे औषध वापरू शकतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कालीवायक्रोन. जेव्हा सकाळी हा कफ जास्त असतो आणि कफ हा खूप चिकट पिवळा असा प्रकारचा जाड असा कफ असतो, त्यावेळी कालीवायक्रोन हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे हिपारसल्फ. जेव्हा थोडी जरी थंडी लागली, थोडी जरी थंड हवा लागले, त्यावेळी जेव्हा खोकला सुरू होतो, अशा वेळी हिपारसल्फ हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे अँटिमटाट. जनरली लहान मुलांमध्ये जेव्हा छातीत गुरगुर आवाज येतो खोकताना, त्यावेळी अँटिमटाट हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे एपिकॅक. जेव्हा खोकल्यासोबत उलटीही होते, त्यावेळी एपिकॅक हे औषध आपल्याला उपयोगी पडतं.